मित्रांनो नमस्कार। मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे। शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे, त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये समजून घ्या। त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका। तर मित्रांनो, देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे। आपल्याला माहीतच आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता लवकरच वाढणार आहे हे निश्चित झालेले आहे। यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक भत्ता वाढून मिळणार आहे। सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2023 मध्ये 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे। नुकताच जून 2023 महागाई निर्देशांक जाहीर करण्यात आलेला आहे। जुलै महागाई भत्ता कॅल्क्युलेटरनुसार 46% डी अलाउन्स असेल, याचा अर्थ विद्यमान 42 डीएपेक्षा 4% वाढ जवळपास निश्चित करण्यात आलेली आहे। सन 2021 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 25% पुढे गेला होता, तेव्हा केंद्र सरकारने घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा केली होती। कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% वर पोहोचेल तेव्हा सरकार पुन्हा एकदा HRA मध्ये सुधारणा करणार आहे। घरभाडे भत्ता 3 श्रेणीत दिला जातो मित्रांनो, X म्हणजे 50 लाख आणि त्याहून अधिक लोकसंख्या असलेले क्षेत्र, X श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 24% दराने, Y म्हणजे 5 लाख ते 50 लाख लोकसंख्या असलेले, Y श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 16% आणि जिथे लोकसंख्या 5 लाखापेक्षा कमी आहे अशा Z श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 8% दराने घरभाडे भत्ता दिला जातो। तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका। पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद।